नमस्कार. जान्हवी स्पेशल रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे मिसळ पाव. तर मग सुरू करूया. इथे एक मोठी वाटी मी मोड आलेली मटकी घेतली आहे. ती आता मी कुकरमध्ये शिजवून घेते. पहिले कुकरमध्ये मी मटकी टाकते. 1 वाटी मटकी आहे ही. आता मी यामध्ये 1 ग्लास भरून पाणी ओतणार आहे शिजायसाठी. जास्त पाणी ओतायचं नाही आहे आपल्याला. आणि शिट्टी ही फक्त एकच शिट्टी काढायची, जास्त नाही. त्यामध्ये मी हळद टाकते थोडीशी, अर्धा चमचा टाकले. मीठ टाकलं आहे. आपल्याला परत मीठ टाकायचंच आहे. थोडंसं आत्ता आपण टाकतो आहे मीठ. आणि झाकण लावून मी त्याला 1 शिट्टी फक्त होऊन देणार आहे. इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे खिसून, ते भाजते मी. त्यात छान तांबूस रंग येस तोपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. आणि गॅस स्लो ठेवला आहे. हे बघा इथे आपलं झालं आहे भाजून. असा कलर झाला की बंद करायचा. आता मी इथे घेतले आहेत धने, घेतले आहेत 2 चमचे, ते भाजणार आहे ह्याच्यावरती. तसंच ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे दालचिनीचे 2 छोटे तुकडे, 4-5 लवंगा, 5-6 मिरी आणि हलवत राहणार आहे मध्ये मध्ये. तसंच अर्धा चमचा जिरं वापरलं ह्याच्यामध्ये मी. आणि 2 ह्या मिरच्या आहेत, सुक्या मिरच्या आहेत ह्या. आपला हा मसाला असा भाजून झाला की हा थंड व्हायला मी दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेते. आता ह्याच कढईमध्ये मी तेल टाकलं आहे थोडंसं आणि त्यात कांदा टाकते. इथे मी 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेले, ते असे कापून घेतलेत. मीडियम साईजचे आहेत. मोठे असतील तर 2 वापरले तरी चालते. हे बघा असा कांदा चांगला छान असा भाजून झाला की आपल्याला त्यामध्ये टोमॅटो ॲड करायचे आहेत. हे 2 टोमॅटो टाकलेत मी त्यामध्ये. आणि तेही याच्यामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत आपल्याला, नरम होईस्तोपर्यंत. तर मी ह्याच्यामध्ये त्यातच ॲड करणार आहेत आल्याचे 4 असे बारके केलेले तुकडे आहेत, ते टाकणार आहे. 7-8 लसूण पाकळ्या टाकल्यात. आणि तेही ह्याच्यामध्ये छान असे फ्राय करून घेणार आहे मी. टोमॅटो मसाला नरम पडावा ह्याच्यासाठी मी झाकण ठेवते, वाफ देते त्याला. तोपर्यंत आपण जो मसाला मगाचा थंड झालेला तो आपण बारीक करून घेऊया मिक्सरला. हा सुका मसाला आहे, त्याची बारीक पूड करून घेऊया. आता 1 मिनटं झाला आहे. आपला मसाला खाली लागायला नको यासाठी आपण मधून आपण झाकण काढून चेक करायचं की जेणेकरून मसाला खाली लागला तर नाही ना आपला. तर हे बघा मी जवळजवळ 1 मिनटाने मी झाकण उघडून बघितलं, लागला नाही आहे मसाला खाली. आपला सॉफ्ट झाला आहे चांगला. हे बघा टोमॅटोही किती सॉफ्ट झाले, म्हणजे आपला मसाला चांगला भाजला गेला आहे. आता हे थंड करायला मी ठेवणार आहे. आणि मग आपण जी पूड केली आहे त्याच्याबरोबर परत एकदा हा मसाला बारीक करणार आहे. हा बघा मगाशी आपण जो बारीक करून ठेवलेला मसाला, त्याची पूड बघा, अशी बारीक पूड करायची त्या मसाल्याची. आणि मी यातच आपण जो भाजलेला मसाला आहे कांदा टोमॅटोचा, तो ह्याच्यामध्येच मी टाकून परत एकदा मिक्सरला लावणार आहे आणि त्याची बारीक पेस्ट करून घेणार आहे. ही जी मी मिसळ केली आहे ते 3 ते 4 लोकांसाठी बरोबर आहे. तर हे बघा मी याच्यामध्ये मसाला काढून घेते. हे बघा आपला मसाला आता बारीक करून झालेला आहे. हे बघा आता मी इथे 1 पळी तेल घेतलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकते, परत अर्धा चमचा राई टाकते आणि कढीपत्त्याची 7-8 पानं टाकते. आणि हे परतून घेते चांगलं. आणि छान परतून झालं की यामध्ये आपल्याला आपण जी ग्रेव्ही केलेली ती ह्याच्यामध्ये टाकायची आपल्याला. हे बघा ही ग्रेव्ही त्यामध्ये मी टाकते आणि छान अशी परतून घेते. आणि ह्यामध्ये मी ॲड करणार आहे अर्धा चमचा काश्मीरी पावडर, तसेच कांदा लसूण मसाला जो घरी आपण तयार करतो तो. आणि असं परत एकदा मी परतून घेणार आहे. मसाल्याला तेल सुटावं म्हणून मी याच्यावरती झाकण ठेवलेलं. आता ते 1 मिनिटांनी मी बघते. गॅस मी बारीकच ठेवलेला खाली लागू नये म्हणून. आणि मध्ये मध्ये चेक करणंही गरजेचं आहे, कारण खाली लागला नाही पाहिजे मसाला. हे बघा तेल सुटायला सुरुवात झाली आणि आपला मसालाही परतून झाला आहे छान.
असं तेल सुटायला सुरुवात केली की आपल्याला लगेच त्यामध्ये आपण जी उकडलेली मटकी होती ती ॲड करायची. ही बघा आपली मटकी अशी सॉफ्ट झालेली आहे, शिजलेली आहे. ती आपण आता त्यामध्ये टाकायची. हे बघा. आणि मसाला आपण परतत होतो त्याच टायमाला मी एका साईडला गरम पाणी करत ठेवलेलं, कारण आपल्या मटकीला वरती तवंग यावा त्यासाठी गरम पाणी ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे, गार पाणी ॲड नाही करायचं आहे. म्हणून मी एका साईडला गरम पाणी करत ठेवलेलं. आता ही मटकी आपण छान अशी हलवून घ्यायची, मिक्स करून घ्यायची मसाल्यामध्ये. आणि आपल्याला पातळ ह्याची ग्रेव्ही बनवायला लागणार, कारण मिसळ ही शक्यतो पातळच असते. त्यामुळे इथे बघा मी गरम पाणी करत ठेवलेलं, हे गरम पाणीच आहे. ग्रेव्ही बनवताना जे भांडं वापरलेलं मिक्सरचं त्यामध्ये थोडा मसाला चिकटलेला, तेव्हा त्यामध्ये पाणी टाकून ते खंगोळून पाणी गरम करत ठेवलेलं, म्हणून त्याचा कलर तसा दिसतोय. पण ते साधंच पाणी आहे, गरम करत ठेवलेलं ते. आता हे बघा, तुम्हाला वाटलंच तर ह्यामध्ये पाणी आणखीन ॲड करू शकता, गरम पाणी. मिसळ ही शक्यतो पातळच असते, त्यामुळे मी अजून पातळ करण्यासाठी त्यामध्ये आणखी थोडं गरम पाणी ॲड केलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये जो घरी बनवलेला गरम मसाला आहे तो ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आता तो टाकणार आहे मी 1 चमचा. आणि मीडियम गॅसवरती आता हे उकळून द्यायचं आहे आपल्याला, त्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही आहे. हे बघा आता उकळायला लागलेलं आहे. आता मी वरून त्याच्या कोथिंबीर टाकते चिरून, थोडंसं मीठ टाकते. मटकीच्या टायमाला मीठ टाकलेलंच शिजवताना, तरीसुद्धा थोडंसं मीठ टाकते आता. आणि असं छान उकळून द्यायचं आहे. हे बघा आपले 3 ते 4 मिनिटांनी असंच कढवून दिल्यानं अशी मिसळ तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.